दूध डेअरी आणि डेली नीड्स. नितळ, स्वच्छ, पारदर्शक सेवा हीच आमची खासियत. घरगुती पद्धतीने शुद्ध व ताज्या दुधापासून बनविलेले सर्व प्रकारचे पदार्थ मिळतील. गाईचे दूध, म्हशीचे दूध, तूप, दही, लस्सी, ताक, पनीर, खवा, श्रीखंड, लोणी, आम्रखंड, बासुंदी, ग्रीन पीस, कोल्ड्रिंक्स, आईस्क्रीम, नमकीन, बेकरी प्रोडक्ट्स इत्यादी. घरपोच दूध सेवा मिळेल. वेळ सकाळी 6 ते रात्री 11 पर्यंत. आमचा पत्ता गजानन आर्केड, आनंदनगर पोलीस चौकी, GST ऑफिस जवळ, पाथर्डी फाटा, शिवार, नाशिक. आमचा संपर्क ज्ञानेश्वर सोपनार 91 30 18 42 51 आणि 98 58 18 42 51.